वर्षानुवर्ष झालं आपण कीर्तन ऐकतोय, पण त्या कीर्तनाचा आपल्यावर का पराभव होत नाही, का त्याचा आपल्यावर काहीच परिणाम होत नाही, याचं कारण काय की जशा प्रकारे ऐकायचं तशा प्रकारे अजून आपण कीर्तन ऐकलेलं नाही. मला खरं खरं उत्तर द्यायचंय महिला मंडळ, तुमच्या इकडे भाजी सगळ्यात जास्त फेमस कोणती आहे खायची? मिरची भाजी, म्हणजे मिरच्याची भाजी, मिरच्याची डायरेक्ट, हो का? हा, म्हणजे तुम्हाला हरभऱ्याची भाजी माहित आहे की नाही? मग नाही तर माझं डबडं इथंच बंद होईल ना. विचार करा, तुमच्या गावामध्ये कोणी हरभरा लावला नाही, केला विचार? केला का हो? हा, पण तुमच्या शेजारीन बाईनं लावला, फक्त शेजारीन बाईनं लावला. आपल्या इकडे एक पद्धत आहे पहा, कोणती भाजी नवाळीची केली की आपण काय करतो? शेजारी नेऊन देतो ना. तुमच्या शेजारीन बाईनं तुम्हाला सुंदर अशी हरभऱ्याची भाजी केली आणि तुमच्या घरी आणून दिली, तुम्ही खाल्ली, एवढी चवदार झाली, तुम्हाला फार सुंदर लागली खायला. मला सांगा, खरं खरं उत्तर द्यायचं इमानदारीनं, ती भाजी खाल्लेली किती दिवस आठवण राहणार? 2 3, खूप झालं 1 हप्ता, याच्यावर कुणाला आठवण राहत नाही. पण खरं खरं सांगायचंय माता माऊलीनो, तीच शेजारीन बाई आली यावेळेस तुम्हाला शिव्या देऊन गेली, किती दिवस आठवण राहिलं? आयुष्यभर. समजा माणूस मरायला आणि ती जर समोर आली ना, आपण म्हणतो मला शिव्या देऊन गेली होती ग, तिच्या नावानं बोट मोडल्याशिवाय आपण थांबणार नाही. म्हणजे इथं काय चुकीचं केलंय आपण? ज्या गोष्टी वाईट आहेत त्या कुठं ठेवल्या? मनामध्ये साठवून ठेवल्या, आणि ज्या गोष्टी चांगल्या त्या इकडून नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. हा झाला आपला कीर्तन ऐकण्याचा नियम. म्हणून काय करा, जे काही चांगलं वाटतं ते लक्ष देऊन ऐका. कसं झालंय, तुम्हाला विनोद नाही केला, तुम्ही जागेवर झोपता. ज्ञान सांगावं तर विनोदच आठवण ठेवतात, ज्ञान कुणी आठवण ठेवत. आपलं काम कसं झालं, कीर्तन ऐकायचं, बसल्यानंतर जी कपड्याला धूळ लागते ती झाडायची, आणि ज्ञानाची लागलेली धूळ इथंच कपड्यासोबत झाडून झटकून कुठे जाणार आपण? घरी जाणार. कारण मला सांगा, प्रत्येक कीर्तनामध्ये उपदेश जास्तीत जास्त कोणता केलेला असतो? संसारापासून विरक्ती आणि परमार्थाकडे वाटचाल, भक्तीकडे वाटचाल. पण कीर्तन ऐकून आपल्या गावात किती जणांनी संन्यास घेतलाय? बरं, मी कीर्तनात तेच सांगणार, तुम्ही कीर्तन ऐकून कुठे जाणार? घरी का माझ्यासोबत संन्यास घ्यायला? बरं मला सांगा, लग्न झालेलं कोण कोण आहे तिथं? आई देवा, सगळे ब्रह्मचारी. लग्न कुणाचं झालं नाही को? भांगात कुंकू का म्यानावचं आहे का? मग एवढ्यात कुणाचं लग्न झालं नाही? कोणाच झालं? मग हात वर करा ना. हा, बरं, लग्नाला एवढं घाबरता का? मला कळतच नाही. करताना करतात, आणि कोण केलं का म्हटलं तर असं सांगतात जणू काही त्यांना विचारलं तू आतंकवादी आहे का, यांना पकडून मारणार नाही, मी केलं नाही. असो, लग्न झालेले, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, लग्न झालेले सुखी कोण आहे? बाबा, सगळे दुखीच आहे का तुम्ही? सगळे दुखी आहे? तुमच्याकडे पाहून मला वाटायला बरं झालं मी लग्न केलं नाही. माझी काय नाही, इच्छाच मरून गेली आता लग्नाची. लग्न करून सुखी तुम्ही नाही तरी सुद्धा संसार सोडू शकतो का? आज मी म्हटलं माझ्यासोबत संन्यास घ्यायला चला, कोणीतरी येणार का? तिकडं सुख नाही तरी सुद्धा आपण सोडत नाही. हे काय झालं? नाही ऐकले गायले गीत, धरी लीला सांडिले हित. भगवंताचं कधी गीत गायन तर करत नाही, पण त्याची लाज सुद्धा आपल्याला वाटतं. आणि महत्वाचं म्हणजे संसारामध्ये सुख नाही तरी सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला तो संसार सोडता येत नाही. विठ्ठल विठ्ठल, दुःख बांधवली आहे हा संसार. सुखाचा विचार नाही कुठे तरी सुद्धा आपण ते सोडू शकत नाही. म्हणून महाराज म्हणतात की निदान आपल्याला जर खरी भक्ती करायची असेल तर तुम्ही एकच गोष्ट करा, ते म्हणजे अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज म्हणतात, हेची थोर भक्ती आवडती देवा, संकल्पावी माया संसाराची. भगवंताला आवडणारी भक्ती कोणती? हीच थोर आहे आणि हीच भगवंताला आवडते. आधी काय करा? संकल्पावी माया संसाराची. या संसाराच्या मायेचा संकल्प तुम्ही भगवंताच्या पायाशी करा. आता मी अभंगाचा अर्थ सांगण्यापूर्वी काय करा, तुम्ही सर्वजण माझ्या एका विनंतीचं पालन करा गडे. असं माझ्याकडे टेन्शन पाहू नका तुम्ही असं पाहिले जस का मी भांडण करून तुम्हाला झाली, मला पाहून भीती वाटायली का तुम्हाला? मी पावडर लावून येऊ का? हा, मग
असं टेन्शन बघू नका ना घडे, थोडा आनंद चेहऱ्यावर ठेवा ना. आणि काय करा, जेव्हा जेव्हा विचारलं ना, विचारलेल्या प्रश्नाची हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या. मला सांगा, मी तुम्हाला कीर्तन समजावून सांगू का नुसता अर्थ सांगून जाऊ? समजावून सांगायचं ना, मग समजावून जर तुम्हाला घ्यायचं असेल तर विचारलेल्या प्रश्नाची हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यावे लागतील. देणार? माना हलवू नका. मान हलवण्याचं काम कुणाचं असतं? हा, तुमच्या इकडे आहे तर वाटायला. हा नाही, प्रत्येक ठिकाणी कुठं उत्तर देत नाही, त्यांना बैलच माहित राहत नाही. आपण कोण आहे? मनुष्य आहे, बरोबर. मग मनुष्याला आपल्याला मुख दिलेलं आहे. मग विचारलेल्या प्रश्नाची फक्त हो किंवा नाही, फक्त 2 शब्दात उत्तर द्यायची. देणार? मागचे तुम्हाला वाटत असेल बरं झालं आम्ही माग गेलो, आम्ही तर सुटलोच. विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज म्हणतात, ह्याची थोडं भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराची. का संकल्पावी माया संसाराची का म्हटलेलं आहे? कारण संसार आपल्याला खरी भक्ती करू देत नाही. याचं एक उदाहरण मी तुम्हाला देते बघा. एक उदाहरण, सर्वांनी काय करा, बोलण्याकडे लक्ष असू द्या. समजा तुम्ही आज एका चपलीच्या दुकानात गेले. कोणा दुकानात? चपलीच्या दुकानात जाऊन तुम्ही आज 1000 रुपयाची चप्पल आणली. किती रुपयाची? लक्ष ठेवायचं, चपलीच्या दुकानात गेले आणि किती रुपयाची चप्पल आणली? हा, आता तुम्ही एका गावामध्ये मंदिरात गेले. मंदिर आहे आमच्या ताईजवळ. समजा ताई जिथे आहे तिथं काय आहे? मंदिर आहे. आणि मंदिरातला देव झाला फेमस. हा, आपण कोण्या देवाकडे जास्त जातो? हा, जो मंदिर जास्त फेमस आहे, जे मंदिराकडे जास्त वाटचाल आहे, तिकडे आपण जास्त जातो. गावातल्या मंदिराला जाणार नाही, पण फेमस मंदिराला गेल्याशिवाय राहणार नाही. असं कारण आपल्याला अजूनही भगवंत खरे कुठे आहेत हे कळालेलं नाही. आपण काय करतोय? मंदिरामध्ये भगवंत शोधतोय. पण तुम्हाला सांगू का, भगवंत हा मंदिरापुरता मर्यादित नाही. एक सुंदर तिकडे शोधीचे कार्य फिरसी वेड्या पडी वसे तो देव तुझ्या अंतरी. भगवंत कुठे आहे? तुमच्या जवळच आहे बघा. ते म्हणतात ना, मृग के नाभी बसे कस्तुरी नहीं मृगेने बेरा रे, वन वन ढूंढत फिरे जंगल में सुंगे घास घनेरा रे. मृग म्हणजे हरिण. हरिणाकडं कस्तुरी असते पहा, त्याचा सुगंध फार सुंदर असतो. आणि हरिणाला तो सुगंध येत असल्यामुळं हरिण आयुष्यभर त्या सुगंधाच्या शोधामध्ये भटकत फिरतो. कुठून सुगंध येत आहे, कुठून सुगंध येत आहे, पण आयुष्यभर त्याला हे कळत नाही की तो सुगंध इतरत्र दुसरं कुठून नसून त्याच्या नाभीमध्ये आहे. अशा प्रकारे भगवंताच्या शोधासाठी आपण आयुष्यभर भटकत फिरतो, पण आपल्याला अजूनही कळलं नाही भगवंत हे बाहेर नसून आपल्या आतमध्ये आहे. कारण देव पाहावे असे गेलो तिथेच देव होऊन, अहो देव पाहण्यासाठी गेलो तिथंच देव होऊन बसलो, असे आमचे संत सुद्धा सांगतात. विठ्ठल हरी पाहिला. अहो भगवंत सुद्धा आपल्या जवळ आहे, फक्त ती पाहण्याची नजर आपल्याकडे पाहिजे. म्हणून इतरत्र मंदिरामध्ये इकडं तिकडं भटकण्यापेक्षा स्वतः जवळ देव आहे ते पाहन. गावच्या मंदिराला सुद्धा जात राहा, कारण गावच्या मंदिरामध्ये सुद्धा देव असतो. म्हणून म्हणतात, आता आपण कुठं होतो सांगा? हा, शाबास, जोरदार टाळ्या त्याच्यासाठी. नाव काय बाळा तुझं? यश. आडनाव? यश होणे. काय पा, एकट्याच लक्ष आहे, बाकी तुमचं नाही का? एकट्यासाठी आणलं का मला? हा, कुठं होतो आपण? देवातल्या मंदिरापाशी. आता मंदिर कुठे आपलं? इथं आहे. देवातला मंदिरातला देव काय झाला? फेमस झाला. फेमस झाल्यामुळं तिथं मंदिरात लोक लई यायला लागले ना. जास्त लोक लागली तर आपलं दर्शन डायरेक्ट होतं का? मग काय लागते? बारी. शाबास, बारी लागली आता त्या मंडपाच्या गेट पासून. कुठून? गेट पासून. मंदिर कुठं? इथं. बारी लागली तिथं. चप्पल किती रुपयाची? किती हजाराची मंदिरात आणता येते का? मग चप्पल कुठे ठेवावं लागल? आता खरं खरं बोलायचंय, तुमचा नंबर लागला, तुम्ही आले देवापाशी पाया पडायला, आणि तुमचं लक्ष देवात राहील की चपलीत राहील? शाबास. हा तर देवा पुढे, पण लक्ष सारं कुठे आहे? चपलीवर. यापेक्षा देहा चपली जवळ ठेवा, मन जे आहे ते देवा पुढे लावा ना. म्हणून महाराज म्हणतात की आधी तुम्ही काय करा? संकल्पावी माया संसाराची करा. हा संसार आपल्याला भक्ती करू देत नाही महाराज. एक बघा, एक विषय तुम्हाला सांगते. तुम्ही कधी ही कथा ऐकली असेल. बोट त्यांना दिसलं स्लॅब कडं, वरच्या छत कडं, अहो त्याने आखा स्लॅब फोडून काढला. आता तो जो बिमार पडून होता त्याला टेन्शन येऊ लागलं, त्याचा स्लॅब फुटायला. तो रागण म्हणू लागला. शेवटी सगळ्यांना वाटलं अलमारीकडे बोट दाखवत असतील. अलमारीचा लॉक नाही, ती सुद्धा फोडून टाकली. त्यातही काहीच नाही.
पुन्हा तरी तो झोपलेला व्यक्ती म्हणू लागला आता यांचं म्हणणं काहीतरी असेल. मोठा मुलगा थोडा हुशार होता, तो म्हणाला आता त्यांची इशारे समजण्यापेक्षा आपण काय करूयात, मी बाबाच्या तोंडापुढं माझा कान नेतो म्हणजे बाबा मला थोडं तरी बोलू शकतील. आता मरायला लागला यांचं म्हणणं, पैसा सांगतील. तो व्यक्ती गेला, त्याचा मोठा मुलगा त्याच्या तोंडापुढं त्यांनी कान लावला आणि त्या कानामध्ये तो त्याचा बाप बोलला, आपण सर्व इथं आहोत, हॉलमधला फॅन बंद करा. मरायला आलं पण चिंता कशाची, मरतो पण संसार सुटत नाही. विठ्ठल विठ्ठल आणि तुम्हाला सांगू का संसार कसा आहे, अरे संसार संसार जसा तावा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळती भाकर. अहो इथं हाताला चटके मिळेल शो भाकर सुद्धा होत नाही. ज्याचं लग्न झालं नाही त्याला वाटतं माझं कधी होते, यंदा यावं नाव माझं. तो म्हणतो साजनीच्या उखाण्यात, एकदा का लग्न झालं तो म्हणतो ये क्या हुआ कैसे हुआ क्यों हुआ. नाही हो ना, ते म्हणतात ना शादी है दिल का लड्डू, जो खाए वो पछताए, जो ना खाए वो भी. विठ्ठल संसारात सुखी नाही याचं कारण मी तुम्हाला सांगते पहा. कारण तुम्ही कधी मंगलाष्टक लक्ष देऊन ऐकलेत का? मंगलाष्टकामध्ये एक उपदेश केलेला असतो, मित्रा घे वचनासया समजुनी तू पोर नाही आता. काय सांगतात, मित्र म्हणून सांगतोय, मित्रा घे वचनास या समजुनी. अरे बाबा तू आता पोर राहिलेला नाही, एक जबाबदारी तुझ्यावर आलेली आहे आणि भोगासाठीच लग्न हे नसून या नुसतं भोगासाठी लग्न नाही, तुझ्यावर काही जिम्मेदारी आलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी समजून आपण लग्न करायला पाहिजे. आपलं कसं झालं महाराज, लग्नाचे नियम, लग्न हा विवाह हा एक संस्कार आहे, त्या संस्काराला आपण काय करून टाकले विचार करा. मंगलाष्टकामध्ये म्हणतात काय, वाजंत्रे बहु गलबला न करणे. वाजंत्र्याचा जास्त गलबला हा लग्नामध्ये नको. अहो विचार करा, इकडे यज्ञ चालू असतात त्याच्यामध्ये स्वाहा वक्रतुंड महाकाय आपले मंत्रोच्चार चालू असतात आणि बाहेर मित्रमंडळी जाऊ काय खबर की आपले मित्र काय म्हणतात, वाजव तिकडं गाणी चालू, तुझा जगा ग वाऱ्यावर उडतो. ते म्हणते शांत बाय आणि इकडं आपण स्वाहा, ते म्हणते मुनी बदनाम होई, आपण म्हणतो स्वाहा. या लग्नाचा फायदा आपल्याला होणार आहे का? होणार आहे का? नाही. म्हणजे अर्थाचा सगळा अनर्थ आपण करून टाकलाय. पुन्हा दृष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी. लग्न करताना दृष्टा दृष्ट नवरी नवरदेवाची न होता त्यांना तसं उभं करायचं असतं. आपण उभं करतो का तसं? आपला आधीच हातात हात धरून गोऱ्या गोऱ्या घरावरी चढली लाजची लाली गपोरी नवरी आली. इथूनच सुरुवात सगळी चुकते ना महाराज. दुसरी गोष्ट, लग्न करून आपण सुखी का नाही का? कारण लग्न हे फक्त वरवरून पाहून हे करायचं नसतं. आजकाल कसं झालंय, लग्न म्हणजे पोरग पोरगी पाहाय गेली तर पहिला गुण कोणता पाहतो? तुमच्या इकडे लग्न करत नाही का तुम्ही? पहिला गुण कोणता पाहतो? मुलगी दिसायला कशी आहे. वा, बिन अनुभवाचे लग्न उत्तर द्यायला ना अनुभव आले. तुम्ही पस्तावायले का लग्न करून? असं तुमचा भगवंत तुमच्यासोबत कुठं होतो आपण? मध्ये लग्नामध्ये होतो आपण, बरोबर ना? हा, मुलगा मुलगी पाहायला गेल्यानंतर पहिला गुण कोणता पाहतो? ती मुलगी दिसायला कशी आहे का? चांगली असेल तर गोष्ट पुढे चालतं. दात बरोबर आहेत का? वर तर निघलेले नाही तर कलर जास्त तर पांढरा नाही ना, जास्त काळी तर नाही ना, जास्त उंच तर नाही ना, जास्त खुडगी तर नाही ना, चालतं तर बरोबर आहे, ते नाव तर बरोबर आहे ना, चांगलं करता येते, बाकीचं आम्ही पाहून घेईल. हा झाला लग्न करण्याचा यांचा पहिला नियम. एखाद्या मुलीसाठी आपण मुलगा पाहायला जातो, त्या मुलाकडे आधी काय पाहतो? शाबास, त्याच्याकडे बॅकग्राऊंड बँक अकाउंट मध्ये पैसे किती
आहेत हा गुण पहिला पाहिला जातो. मला सांगा, हे नातं मनाशी मनाचं जुळायलं का स्वार्थाशी स्वार्थाचं जुळायलं? अहो, आपल्या मुलीसाठी मुलगा पाहायला गेल्यानंतर एकदा त्याचा बँक अकाउंट 0 असला तरीही चालतं, पण तो निर्व्यसनी आहे का तपासून पहा. नाहीतर हजारोची लाखोची इस्टेट घरी पण रोज नालीमध्ये दारू पिऊन लोळतंय. काय अर्थ आहे त्या पैशाला? माणसाकडे 2 घास असावे पण ते सुखाचे असावे. म्हणून लग्न करायला पाहायला जाताना आधी पहिला नियम पाहायचा, मुलगा निर्व्यसनी आहे का? जास्त श्रीमंत नसला तरी चालते, पण निर्व्यसनी हा गुण आपण पाहायला पाहिजे. मुलीमध्ये दिसायला किती सुंदर असली तरी काय करतात, तिच्या मधले गुण कसे आहेत हे पाहायला पाहिजेत. महाराज म्हणतात, काय भुललासी वरलिया रंगा ऊस डोंगा परी रस नोय डोंगा. मला सांगा, एक ऊस आहे तो सरळ आहे, दुसरा ऊस आहे तो वाकड आहे. दोघांच्या रसामध्ये फरक आहे का? दोन्ही चवीला कसे असतात? गोडच असतात. मग जर रसामध्ये फरक नसेल तर आपण का फरक करतो? आकारामध्ये फरक करू नका. मग दिसायला कशी आहे यापेक्षा ती गुणानं कशी आहे, रंगास बोलू नका. आधी कोण कसं आहे ते पहा. तुम्हाला सांगते, एका ठिकाणी फार फजिती झाली. एक मुलगा गेला लग्न करायसाठी. आपल्या आईला म्हणाला, आई वडिलांना सांगितले, आई एकदा भांडे मी घासल, पण बायको मला सुंदर पाहिजे. तिला काम नाही आलं तरी चालते, पण बायको दिसायला कशी असली पाहिजे? सुंदर टकाटक मस्त. तो गेला. आता त्यानं एकदम सुंदर बायको करून आणली महाराज. लग्न झालं की दुसऱ्या दिवशी संन्यास घ्यायला निघाला. आता विचार करा, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी संन्यास म्हणतात तर थोडं वावगं वाटतं ना. हा, सगळ्यांना प्रश्न पडला, याचं लग्न झालं, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी हा संन्यास घ्यायला का बरं निघाला असेल? ज्या महाराजाकडे संन्यासाची दीक्षा घ्यायला गेला त्या महाराजांना प्रश्न विचारला, बाळा काय झालं? तो म्हणाला, महाराज माझी व्यथा शब्दात मांडण्यासारखी नाही, एका कवितेतून सांगतो म्हणाला. मग त्यानं सुरू केली. तो म्हणाला, महाराज माझ्या घरचे म्हणाले, बाबा गुणवान पोरगी पाय, पण मी रूपवान पाहिली. मग काय झालं? काय नाही, सांगतो म्हणाला, की माझी बायको दिसाया सुंदर होती म्हणून, बायको दिसाया सुंदर होती म्हणून गोरी पान बायको आणली करून, अन ऊस तोडा नेली म्हणून कालच गेली पळून. आता दिसायला सुंदर होती म्हणून करून आणली तर ऊस तोडायला काल आणायची, रूपवान आली तर मग घरात ठेवायची ना. अशी फजिती होते. म्हणून म्हणतात, वरच्या रंगाला बोलू नका विठ्ठल विठ्ठल. जेव्हा लग्न विवाह हे पण संस्कारानुसार व्यवस्थित होती ना, तेव्हा लग्न करून तुम्ही सुद्धा सुखी राहू शकता. कारण आपल्या आधीचे लोक सगळे सुखी होते. त्यांच्याकडे जास्त श्रीमंती नव्हती, पण आनंदाची श्रीमंती भरपूर होती. आजकाल पैशाची श्रीमंती भरपूर आहे, पण आनंद कुणाकडे उरला नाही. म्हणून महाराज म्हणतात, आधी संकल्पावी माया संसाराची. पुढे म्हणतात, ही भक्ती हे केल्यानंतर संकल्पावी माया संसाराची, हे ठीक आहे तुम्ही केलं, पण याच्यानंतर काय करायचंय? अहो काही नाही, भक्ती करा, पण कशा प्रकारे? जास्त भक्तीच्या मागे लागायचं नाही. तुम्ही म्हणशाल, मी वेद वाचतो, मी शास्त्र वाचतो, मी पुराण वाचतो. आमच्या ज्ञानोबा म्हणतात, चहुवेदी जाणं. 4 वेद आहेत, 6 शास्त्र आहेत, 18 पुराण आहेत. 6 शास्त्र कारण 18 पुराण. हरीशी गाठी 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण, सर्वांचं सारा काय? एक हरी नाम. बसल्या ठिकाणी हरी बोला, व्यर्थ गलबला करू नका. म्हणून मी काय म्हटलं, बसल्या ठिकाणी राम राम घेतला तर काहीतरी श्रम आपल्याला लागते का? व्यर्थ गलबला करण्यापेक्षा सर्वांनी बोला राम. मागची पंगत झाली का? जेवण केलंय सर्वांनी का? माझ्या नावाचा उपवास धरलाय? बोला ना मागचे सर्व, राम राम राम. किती भाकरी जिरल्या तुमच्या? एकही जिरली नाही. पण एवढं सोपं असून सुद्धा आपण बसल्या ठिकाणी व्यर्थ गलबला करण्यापेक्षा भगवंताचं नाम घेतो का? नाही. आपण जर समजा महिला मंडळ खरं खरं सांगायचे, 2-3 जणी बसलो तर आपण देवाचं नाव घेतो का? आपण काय करतो? इकडले तिकडले चाळे काढून कुठं कड्या करायच्या, बरोबर? ते बी हळू पदर घेऊ घेऊ, शेजाऱ्याची पोरगी पळून गेली, लगेच दुसरी विचारते, आहे का कोणासोबत? तिसरी म्हणते, तू या शेजारीच्या घरात पाहिली तेव्हा तू आज पोरगा घेऊन गेला. लोकांच्या घरात पाता पाता घरातलं निघून चाललं, आपल्याला भान राहिलं? कारण आपलं लक्ष घरात आहे का बाहेर? बाहेर जास्त आहे. म्हणून घरात काही आपल्याला पत्ता लागत नाही. म्हणून महाराज म्हणतात, तू का म्हणे आयसी थोर हानी केली करता टवळी जन्म गेला. नुसतं टिंगल टवळ्या करण्यामध्ये आपण आपलं अख्खं आयुष्य वाया घालतात. पुरुष मंडळ आपण जेव्हा बसतो, तुमच्या गप्पा कशाच्या चालतात हो? मी कधी तुमच्या रांगेत बसली नाही गडी, पण पोरायच्या माहित आहेत मला, त्यांच्या फार चालू राहतात. हॅलो आयफोन घेतला मग
पप्याना काय माहोल भारीच्या भारी खोपडीचे भांग पाडू पडू फोटो टाकायला राव. हे काय चालतात आपल्या एकमेकांच्या गोष्टी इतरत्र म्हणून महाराज म्हणतात टिंगल टवाळ्या करण्यामध्ये जन्म घालण्यापेक्षा काहीतरी वावग बोलण्यापेक्षा काहीतरी चांगलं बोला, भगवंताचं नाम घ्या. इतर भगवंताचं नाही जमत काही समाजाचं जागृती होईल असं तरी काही बोला. नुसतं टिंगल टवाळ्यामध्ये काही ठेवलं विठ्ठल विठ्ठल कशासाठी बोलवलंय? तुमच्या मुखातून नाम व्हायसाठी. मग सर्वांनी हात वर करायचे. तुम्ही सुद्धा नाम घ्यायचे. सर्व बसलेले हात वर करा हो. प्रत्येकाला वेगळं सांगू का मी येऊन आता? हात वर करा. हा फक्त पखवाज वादक सोडून तुम्ही केलं तर आमचं बंद होते. हा सगळ्यांनी टाळी वाजवायची म्हणायचंय बोला राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे बोलो भगवंताचं नाम घ्या. अहो किती सुख आहे. सगळ्यात जास्त आवडे देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार. रात्रंदिन भगवंताला कोणता भक्तीचा प्रकार आवडतो तर तो फक्त नामाचा. म्हणून बसत्या ठिकाणी भगवंताचं नाम घ्या. एवढं की सगळं वेदशास्त्र सर्वांनी काय सांगितले नामाचं महत्व. म्हणजे ही काय सोपी भक्ती. आणि ही भक्ती करताना म्हणतात तुम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आहे त्या ठिकाणी समाधानी राहा. त्या भगवंतावर विश्वास ठेवा. भंगाचं दुसरंच वैकुंठासी देव भुलला भावासी. ओ भगवंत भावाचा भुकिलाय. कारण म्हणतात तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवाय. कोणी राबवली? नरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर. पंढरीचा चोर धरला तो पण कसा गळा बांधून या. पण ती दोर सात्विक भक्ती भावाची दोर होती. नॉर्मल साधारण दोर नव्हती. म्हणून तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे. आपण आपल्या सात्विक भक्ती भावना भगवंतावर सुद्धा सत्ता गाजवू शकतो. म्हणून महाराज म्हणतात फक्त तुम्ही तशी भक्ती करा मनामध्ये समाधान ठेवा. म्हणून की ठेविले आनंदी तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. पुढं म्हणतात की जरी तुम्ही समाधान ठेवलं नाही वाहिला उद्वेग दुःखाची केवळ भोग नेते फळ संचिताचे विठोबा जे विठोबा विठोबा देव विठोबा विठोबा विठोबार कुमार विठोबार कुमार विठोबार कुमार कुंडली गवरधारी विठ्ठल ज्ञानदेव ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम शुकुरी महाराज की गौतमेश्वर भगवान की बगदाउद्धव जी महाराज की चिथोर भक्ती आवडती देवा संकल्पावी माया संसाराची ठेविले आनंदी तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. हीच भक्ती भगवंताला आवडते. कोणती? संकल्पावी माया संसाराची. ही भक्ती करताना ठेविले आनंदी तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. जसं त्या भगवंताने ठेवले त्यानं जो विचार केलेला आहे आपल्यासाठी तो चांगलाच केलेला आहे. मग मनामध्ये समाधान ठेवा. पुढे म्हणतात जरी समाधान नाही ठेवलं किती वाहिला उद्वेग किती उद्वेग करून फायदा नाही. दुःखाची केवळ त्यानं फक्त दुःख होणार आहे. शेवटी भोग नेते फळ संचिताचे. संचित कर्मानुसार जे फळ लागले ते भोगावं लागल. म्हणजे लागल विठ्ठल विठ्ठल म्हणून आपल्या कर्मावर लक्ष द्या. कारण तुम्हाला सांगते मी बरीच जण म्हणतात मी कीर्तनाला जात नाही, मी भगवंताचं नाम घेत नाही. तू घेत नाही जात नाही तुला भगवंत येऊ देत नाही आणि तुला घेऊ देत नाही. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. मग एवढ्या पुण्यानं जे आपल्याला मिळाले ते गमावू नका. कारण करून फायदा नाही. नंतर तुम्हाला सांगा आजकाल सगळ्यात जास्त दुःख लोकांकडे कोणते? महाराज लेकरू दारू पिऊन पिण्याच्या मागे लागलेलं आहे. महाराज लेकरू घरात ठेवत आहे. महाराज लेकरांना असं केलं. तुम्हाला सांगू का जीवनामध्ये संपत्ती आणि संतती या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. पण संपत्ती कमावता कमावता आपण आपली संतती गमावतोय. आपलं भान राहिलेलं
नाही. आपण पैसा भरपूर कमवलो पण आपल्या लेकरांकडे आपलं लक्ष आजकाल राहिलेलं नाही. मग अशी लेकरं खेळताना आपल्याला वाटतं माय किती मस्त खेळायला, काय त्याचे मायबापानं पोटातून आणलं ते खेळले का नाही, संस्थेमध्ये टाकले. कोणा संस्थेची लेकर आहे? सिद्धांत आश्रम. वा, संस्थेमध्ये टाकले आणि तेव्हा सुद्धा किती सुंदर एका पायावर खेळले ते. मी तर विचार केला तरी मला जमणार नाही वाटत. काय वय आहे आतापासून एवढं म्हटल्यानंतर. अशी लेकरं आपली घडतात पण आपल्या लेकरांचे संस्कार कसे? आलू का चालू बेटा कहा गए सो रहे थे, बैंगन ने लात मारी, मम्मी ने प्यार दिया. हे मोठे झाले ना आपल्याला लाता हाणतात. चूक कोणाची? त्यांना हसून चूक नाही. चूक कोणाची? जॉनी जॉनी इटिंग शुगर तेरी लाईफ. ओपन युअर माउथ. जेव्हा बघतीस तू माझ्याकडे त्याच्या मायबापासाठी जोरदार टाळ्या. तुम्हाला सांगते मी, मला आमदार झाल्यासारखं वाटते माहिती आहे ना लेकरांनो तुम्हाला, पण तरी सुद्धा चूप राहिले का? कीर्तनाचा मान ठेवलाय. समोर बसलीत आणि डोकं जागेवर ठेवून उत्तर दिलं त्यांनी. मला जेवढं विचारलं तेवढं सांगितलं, जे अभ्यासातलं होतं तेवढं सांगितलं. व्यर्थ आलं तिथे चुपच राहिले. अशी लेकरं पाहिजे तुम्हाला. आपल्या गावाचं भाग्यच म्हणावं लागेल. असं हा विषय आपला नाही. एखादा येतो तो म्हणतो ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार हाऊ आय वंडर व्हॉट यू आर अप अबव द वर्ल्ड सो हाय लाईक अ डायमंड इन द स्काय. एखाद्याला विचारलं ना अर्थ सांग बाबा, अर्थ येणार. पण बस माझ्या लेकराला इंग्रजी येते यामध्ये आनंद आहे. एवढं इंग्रजीचं वारं फिरलंय महाराज. आपल्या लेकराला लेकरानं मायबापाला इंग्रजीतून शिवी दिली ना त्यांना वाईट वाटत नाही. ती म्हणते माय बोल लेकरू इंग्रजी बोलायला काय बोलायला ग, ये तरी एकदा पाहून दे. किती आपली मराठी भाषा श्रीमंत आहे बघा तुम्ही. मला सांगा इंग्रजीतून आंटी कोणाला म्हणतात? काकूला, मावशीला, आत्याला आणि मामीला आंटी, बरोबर? मुलांनो मला सांगा, तुम्ही एका लग्नामध्ये गेले, तुमची मावशी, मामी, काकू आणि आत्या तिकडे तोंड करून उभे आहेत. तुम्हाला आवाज द्यायचा इंग्रजी मधून मामीला, तुम्ही काय म्हणणार? वळून कोण पाहणार? गरीब भाषा. एका शब्दामध्ये अख्खे नाते गुंडाळून ठेवून दिली. आपल्या मराठी भाषेची श्रीमंती पहा. आईची बहीण असेल तर, बाबाची बहीण असेल तर, आईची जाऊ असेल तर, आणि आईच्या बाबाची बायको असेल तर, आईच्या भावाची बायको असेल तर, नातू वेगळं नाव वेगळं. ही मराठी भाषेची श्रीमंती. त्यापेक्षा पलीकडे आपली संस्कृत भाषा एवढी गोड आहे, तिथून शिवी जरी देतो म्हटलं ना आपोआप समोरच्याला गोड होऊन लागतं. मला सांगा, मला म्हणतात तुम्हाला म्हटलं मी तुमचे नवरे तुमचे वृषभ आहेत, कसं वाटलं ऐकायला? बेटर, बरोबर ना? हा, वृषभ काय वाईट शब्द आहे का? बाबाला कळलं, हसायला ज्याला कळलं त्याला कळलं. वृषभ या शब्दाचा अर्थ होतो बैल. म्हणजे मी तुम्हाला काय म्हणलं, तुमचे नवरे तुमचे पाप लागते तसं बोलून. विचार करा, एखाद्या महिलेला आपण रागावून म्हटलं तुझा नवरा तुझा बैल आहे ग, किती राग येतो. तेच म्हटलं वृषभ आहे ग, हो माया वृषभ सारखा झाले चांगला. बरोबर ना? का? कारण ही देवी देवतांची भाषा आहे. याच्यामध्ये शिवी गाळ दिलेली नाही, बिलकुल शिवी नाही. एखादा मुलगा, एखादा तुमचा मित्र आहे तुमच्या समोर उभा आहे, मनातून तुम्हाला त्याला शिवी देऊ वाटायची, तुमच्या समोर आहे, तुम्हाला त्याला शिवी देऊन समोर उठवायचं, पण असं की त्याला वाईटही वाटलं नाही पाहिजे आणि तुमचं शिवी देऊन मनही समाधान झालं पाहिजे. त्याला दुसरं काही नाही माहिती. त्याला म्हणायचं, हे महिषराज थोडं सरका ना. महिषराज तो 12च्या पट्टीत चढेल ना, तार सप्तकात जाईल तो. आणि आपलं मन सुद्धा करा. आपण त्याला काय म्हटलं मराठीतून झालं तर म्हसाड्या उठ ना. भाषेची श्रीमंती. शिवीगाळ केली ना तरी सुद्धा आपोआप समोरच्याला गोड बनवून लागतं. म्हणून माझा विषय हा नाही तुम्ही तुमच्या लेकरांना इंग्रजी शिकू नका. हे बघा, काळासोबत बदला. मुलांनाच नाही मुलींना सुद्धा शिक्षण द्या. मुलींना नुसतं चुरानी मूल सांभाळायच्या मागे लागून, मेकअप करायच्या मागे लागून ठेवू. ज्यांचा पोवडा काढला तरी अंगातलं रक्त सळसळ केल्याशिवाय राहत नाही, असे छत्रपती शिवाजी महाराज. अशी लेकरं तुमच्या पोटी तुम्हाला जन्माला येऊ वाटत असतील तर बघा आमचं ते, त्याचं नाव काय? ज्ञानेश्वरी. तिचं वय काय? आपली लेकरं कीर्तनात झोपतात.
हे जन्मतात तशी गो तुमच्या दोघांकडे पाहून झाली असेल ना हा? आता मला सांगा बाप दारू पितो माय तंबाखू खाते आणि दोघ जण मिळून म्हणतात ती म्हणते होय ग आपलं पोराला काय बनवायचं आणि ती म्हणते हा ना डॉक्टरने तर कीर्तनकार बनवला टाकला तंबाखू खाऊन दारू पिऊन डॉक्टरांनी कीर्तनकार बनणार आहेत का जसे संस्कार देशाल तशी तुमची लेकरं घडतील म्हणून आधी संस्कार चांगले द्या व्यसन आपले लेकरं लागू नये अशी आपण काळजी करायला लागते इथं सगळं वारं उलटे मारत लेकरं माय बापाला तंबाखू मागतात 10वीचं लेकरू क्वार्टर प्यायला लागले बरोबर ना 10वीचं लेकरू ज्याला शाळेमध्ये जाण्यासाठी एवढ्या लाखाची गाडी आहे शाळेमध्ये लिहितो म्हणत पेपरात वैंगण लिहिता येणं त्याला जरी आपली लेकरं एवढी लाडकी झाली महाराज म्हणून म्हणतात की लेकरांना चांगले संस्कार द्या विठ्ठल विठ्ठल मग किती उद्वेग करून फायदा नाही कडे तुम्हाला लेकरं चांगली पाहिजे असेल तर संस्कारी चांगले द्यावे लागतात आजकालच्या लेकरांचं एकच धोरण झालं कोणतं हम दो हमारे दो माँ बाप को फेक दो माय बापाला पडायला तयार नाही त्यामध्ये हम जाएंगे रामेश्वर काश्वर घर में माँ बाप उपाशी घरच्या देवाला उपाशी ठेवून तुम्ही तिकडं किती जीव घातला तरी तुम्हाला देव प्रसन्न होणार नाहीत विठ्ठल विठ्ठल